तर जय शिवराय भावांनो, मी तुमचाच भाऊ सौरभ बागचोरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या हॅशटॅग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर म्हणून आपण काल्पनिक व्हिडिओ टाकली होती बाळासाहेबांवरती, ते बॅनर तुमच्या स्क्रीनवर येईल. नक्की ती पण व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, नक्की जाऊन बघा. व तुमचं पण बॅनर जो आहे तो सिंगल फोटोने क्रिएट करा. तर आपलं ते पण बॅनर खूप कडक होतं आणि आपण आपलं आजचं काही ग्रुप बॅनर डिझाईन आहे तर ते पण खूप कडक होणारच आहे. त्या तेवढा काही विषय नाही भाऊनू. पण तुम्हाला जर आपली आजची व्हिडिओ आणि आपलं आजचं बॅनर आवडलं असेल भाऊनू, नक्की एक रोड लाईक करून टाका. तुम्ही जर कट्टर शिवसैनिक असेल नक्की एक रोड लाईक कराल, सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं भाऊनू. कारण आपण अशा प्रकारच्या खूप सोप्या सोप्या बॅनरिंगच्या व्हिडिओ जे आहे तर काम तुमच्यासाठी घेऊन येतो. नक्की सबस्क्राईब अजून पण केलं असेल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मग चला, आपल्याची जे काही ग्रुप बॅनर डिझाईन आहे त्या डिझाईनला आपण सुरुवात करूयात. ओके, तर भाऊ तुम्हाला पण तुमच्या स्टॅपचं बॅनर बनवायचं असेल, ग्रुप बॅनर डिझाईन, तुम्हाला सिम्पली तुम्ही कोणत्या पण ॲपमध्ये तुमची एडिटिंग जी आहे ते करू शकता. तुम्हाला जो ॲप सोपा असेल तो, कारण आपण पूर्णपणे HD आणि 18 क्वालिटीच्या PNG इमेज तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे आणि जी कॅपिक्स लॅबची PLP फाईल आहे तर ती पण प्रोव्हाइड केली. तर कोणताच प्रॉब्लेम तुम्हाला एडिटिंगमध्ये येणार नाही. आणि जर काही प्रॉब्लेम आला तुम्ही सिम्पली व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा इंस्टावरती जा. माझं जे काही युजर नेम आहे sourabox007 ते सर्च करा, मला मॅसेज करा, आपण प्रत्येकाला रिप्लाय देतो. नक्की मला मॅसेज करा किंवा कमेंट करा. तर एवेट बॅक भाऊनू, आणि जी काही आपली एडिटिंग होणार आहे कॅपिक्स लॅब थ्रू, आपण सिम्पली आपल्या एडिटिंगच्या ॲपला ओपन करून घेऊया. तर कॅन्सल करून घ्यायचं भाऊनू, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला PNG इमेज पण प्रोव्हाइड केलं आहे आणि जे काही PLP आहे तर ती पण प्रोव्हाइड केली. तर आपण PNG इमेज जे आहे त्या बघून घेऊयात की कशाप्रकारे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे आणि ह्या पिक्सलमध्ये कसे ॲड करायचे. बस मी खाली एक डबल चौकोनचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं भाऊनू. आता सर करून घ्यायचं, इथे ऑप्शन मिळेल फ्रॉम गॅलरीचा, त्यावरती क्लिक करा भाऊनू. किंवा तुमच्या पुढे तुझी गॅलरी जी आहे ती ओपन होऊन जाईल, तुमचे सर्व फोटो जे आहे भाऊनू ते शो होतील. आणि तुम्ही जर आपल्या PNG इमेजच्या लिंकवर क्लिक करून PNG इमेज डाउनलोड केली तुमच्या सिम्पली फोटो येईल बाळासाहेब ठाकरे PNG. तर भाऊनू एकूण मी तुम्हाला 9 PNG इमेज एकदम HD आणि एकदम अल्ट्रा क्वालिटीचा प्रोव्हाइड केला आहे. नक्की तुम्ही जर PNG डाउनलोड केली असेल तुम्हाला सिम्पली ही प्रोसेस करायची. पुढं आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे त्यावरती क्लिक करायची, राईटवर क्लिक करायची. हा जो काही न्यू टेक्स्ट आहे भाऊनू आपण तसं राहिलेला आहे, थोडी डस्टबिनचं ऑप्शन त्यावरती क्लिक करून हा जो काही टेक्स्ट आहे तो डिलीट करून टाकायचं आहे. आणि आपलं जे काही नेक्स्ट PNG इमेज जे आहे तिथे ॲड करायचं, त्यावरती प्लसच्या अकाउंट पुन्हा एकदा क्लिक करायची. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं भाऊनू, तुमची गॅलरी जी आहे पुन्हा एकदा ओपन होऊन जाईल. आपला जो काही टेक्स्ट आहे त्यावरती क्लिक करायचं, राईटवर क्लिक करायचं भाऊनू. तुम्ही सोपी स्टेप सांगतो मी तुम्हाला, ॲप रिसेट करायची काही गरज नाही. तुम्हाला सिम्पली रिसेट कोणचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायची आहे. थोडं सर कोण घ्यायची, इथे एक ऑप्शन भेटेल तुम्हाला रिलेटिव्ह साईजचा, ओके त्यावरती क्लिक करा भाऊनू. सेट साईज जी आहे ती 79 असेल, 100 करून टाकायची. आणि भाऊनू तुमचा जो काही टेक्स्ट आहे तो ऑटोमॅटिकली सेट होऊन जाईल, तुम्हाला सेट करायची गरज नाही. सिम्पली आपलं जे काही नेक्स्ट PNG इमेज जी आहे ती प्लस अकाउंट क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून ती पण इथे ॲड करून घ्यायची. तर आपला जो काही डायलॉग आहे भाऊनू मुंबई आपली आहे तर खूप कडक डायलॉग आपण इथे ॲड केलं आहे, राईटवर क्लिक करून घेऊयात. आणि तिसपासून तुम्हाला प्रत्येक करायची रेड साईज क्लिक करायची, साईज जी आहे ती कुठं 25 असेल, 100 करून टाकायची. आणि तुमचा काही टेक्स्ट आहे तो सेट होऊन जाईल ऑटोमॅटिकली. आणि आपण जे काही लास्ट म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हीच प्रोसेस प्रत्येक करायची, प्लस अकाउंट क्लिक करायची, फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं भाऊनू. आणि जे काही आपलं नेक्स्ट PNG इमेज जे आहे त्यावरती क्लिक करून राईटवर क्लिक करून साईज जी आहे ती 100 करायची. आणि भाऊनू अशा प्रकारे तुम्हाला PNG इमेज थ्रू तुमची एडिटिंग जी आहे ती कंप्लीट करायची. तर हे होतं आपल्या PNG इमेज थ्रू तुम्हाला एडिटिंग जी आहे ती कशी करायची. आपण येऊयात बॅक आणि PLP थ्रू मजबूत तुमचं जे काही फोटो आहे ते कशी ॲड करायची, कसं तुम्हाला नाव टाकायचं आता ते बघून घेऊयात. तर आपला जो काही पिक्सल लॅब आहे त्याला ओपन करून घ्या, प्रत्येकदा कॅन्सल करून घ्यायचं भाऊनू. आणि आपली जी काही PLP आहे तुम्ही तयार करायची, वरती 3 टीम बाई त्यावरती क्लिक करा. खालून 3 नंबरचा ऑप्शन आहे ओपन .PLP फाईल, त्यावरती क्लिक करा भाऊनू. आणि सिम्पली आपण काल व्हिडिओ टाकली बाळासाहेब ठाकरे जयंती सिंगल फोटोची, तर ते बॅनर काही अशा टाईपचं आहे तर खूप कडक खूप नाद हे पण बॅनर आपलं झालं आहे. तुम्हाला सिम्पली यामध्ये तुमचा फोटो चेंज करायचे, तुमचं नाव चेंज करायचं आहे, तुमचा पण बॅनर जो आहे तो क्रिएट होऊन जाईल. नक्की ही पण व्हिडिओ बघून घ्या, आपल्या चॅनलवरती भेटून जाईल तुम्हाला. तर वेळात आपल्या आजच्या PLPकडं तुम्हाला सिम्पली जे काही PLP आहे तुम्ही ते ॲड करायची, वरती ब्ल्यू लाईन आहे तिथे एक ऑप्शन आहे .PLPचा, त्यावरती क्लिक करा भाऊनू. इथे वरती एक ॲरो आहे त्यावरती क्लिक करा. तुमचे जे काही फाईल मॅनेजर जे आहे तुमच्या पुढे ओपन होऊन जाईल, तुमचे सर्व फोटो जे आहे ते शो होतील. आणि तुम्ही जर आपली PLP डाउट केली असेल तुमच्या डाउटफोन आपली PLP येईल, डाउट फोटो जे आहे ते शोधून घ्यायचे, त्यावरती क्लिक करायचं भाऊनू. तुम्हाला काही भरपूर साऱ्या PLP दिसतील, तर भाऊनू हे सर्व आपल्या चॅनलवरती PLP आहे, IG जाऊ, मकर संक्रांती, इंस्टाग्राम प्रोफाईल फोटो, नाताळ. भाऊनू प्रत्येक सणाच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असते, सण असो, जयंती असो, उत्सव असो. नक्कीच अजून पण सबस्क्राईब केलं असेल नक्की भाऊनू सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडली लाईक करून टाका, कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी वाटली. सिम्पली येत आपल्या PLPकडं तर भाऊनू खालीच असले की बाळासाहेब ठाकरे जयंती ग्रुप PLP, तर त्यावरती क्लिक करायचं भाऊनू. तुमच्यापुढे दोन ऑप्शन येतील, तुम्हाला जो आवडेल त्यावरती क्लिक करा. आपण सिम्पली ओपन पण करून घेऊयात आणि ॲड पण करून घेऊयात. तर वेट करा भाऊनू, आपली जी काही PLP आहे ती थोडंसं लोड घेते. सिम्पली जी काही आपली PLP आहे ती खूप कडकरित्या खूप नाद ॲड झाली. तुम्हाला कसं वाटते बॅर मला कमेंट करून सांगायला नका भाऊनू. आणि आवडलं असेल तुम्ही शिवसैनिक असाल नक्की एक लाईक असला भाऊनू, सबस्क्राईब नक्की करून घ्याशात. सिम्पली यामध्ये तुम्हाला काही चेंज करायचं, सिम्पली जे काही नाव आहे अभिवादक ते चेंज करायचं आहे. सिम्पली यामध्ये तुमचे फोटो ॲड करून तुमचा जो काही बॅनर आहे तो क्रिएट होणार आहे. सिम्पली तुम्हाला तुमचा फोटो कसा बॉक्समध्ये ॲड करायचा, नाव जे आहे ते कसं चेंज करायचं मी सांगतो एकदा. आपण सांगतो जे काही नाव आहे ते आपण चेंज करून घेऊयात. इथं तुम्हाला तमाम सर्व शिवसैनिक आपण नाव इथे ॲड केले. सिम्पली हे जे काही युनिकोड आहे
तिथं तुम्हाला अनलॉक करून घ्यायची, डबल स्क्वेअर पुन्हा क्लिक करायचे, पण जे काय नाव आहे त्यावरती डबल टॅप करायचं पाहून तुम्ही युनिकोड काढायचं आहे. युनिकोड कसा काढायचा, पण सिम्पली बॅक यायचं, एक ॲप लागेल त्याचं नाव आहे इंडियन फॉन्ट काउंटर, पाहून प्ले स्टोअर भेटून जाईल. नक्की याला इन्स्टॉल करून घ्या, ओपन करून घ्यायची. इथं पहिला एक ऑप्शन आहे युनिकोड टू स्लिप देऊ, त्यावरती क्लिक करायचं पाहून तुम्हाला जे काय नाव द्यायचं असेल तुम्ही सिम्पली इथं सर्व मित्र ओके मराठी भाषा करून घेऊयात आपण ओके सर्व मित्र मंडळ करून घेऊयात. तर सिम्पली इथे एक ऑप्शन आहे मध्यभागी युनिकोड टू स्लिप देऊ, त्यावरती क्लिक करा पाहून जे काही नाव आहे ते कर टू खाली ते कॉपीत ऑप्शन आहे कॉपीचा त्यावरती क्लिक करा, जो काही युनिकोड आहे तो कॉपी होऊन जाईल. पण सिम्पली बॅक यायची, पहिले पिछले आपल्या पडते ओपन करून घ्यायची, हा जो काही टेक्स्ट आहे डिलीट करून टाकायचा आहे, आपण जो कॉपी करतो आहे तो पेस्ट करायचा आहे. ओके करून जे काही आपलं नाव आहे तिथे ॲड करून टाकायचं. सिम्पली तुम्हाला हीच प्रोसेस परत करायची, तुमचं काही मंडळाचं नाव असेल, तुमचं काही पक्षाचं नाव असेल, तुम्ही सिम्पली ते युनिकोड टाकायचं, यामध्ये नाव कॉपी करायचे, इकडे येऊन पेस्ट करायचे. तर हे होतं नावाचा भाऊ आपल्या, आणि तुम्हाला सिम्पली फोटो जे आहे ते बॉक्समध्ये कसे सेट करायची. तर भाऊ खूप मोठी प्रोसेस आहे ती, आता यावेळी शक्य होणार नाही. तुम्हाला सिम्पली सांगतो मी एकदा, चेक करून क्लिक करायचं आहे, फ्रॉम लेवर क्लिक करायचं भाऊ, आणि जे काही फोटो आहे तुम्हाला कशाप्रकारे बॉक्समध्ये सेट करायचे, तर त्याच्यावर ते पण एक व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवतो मी एकदा. ओके आणि फोटो जो आहे तो पेंज फॉर्मने कसा करायचा त्याच्यावरती पण व्हिडिओ आहे. सिम्पली ही पहिली व्हिडिओ आहे भाऊ, नक्की आपल्याच्यावरती भेटून जाईल. सर्च करावरती यूट्यूबवर की फोटोचं बॅकग्राऊंड जे आहे ते कसं रिमूव्ह करायचं, नक्की ती व्हिडिओ भेटून जाईल तुम्हाला. आणि नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे आपलं जे काही बॉक्स पेज इमेजमध्ये सेट कसे करायचे, तर त्याच्यावरती पण व्हिडिओ आहे. तर त्यावरती क्लिक करून राईट क्लिक करून पाहून वरती तुम्हाला सर्च करायची की बॉक्स मे फोटो कॅसे सेट करे, तो व्हिडिओ हमारी आ जाएगी, तो वो व्हिडिओ जाकर देख लीजिए. और नेक्स्ट व्हिडिओ आहे हमारी फ्रॉम गॅलरी पर क्लिक करेंगे, आणि जे काही नेक्स्ट व्हिडिओ आहे पाहून की आपण याच्यामध्ये तुम्हाला टॉप 50 बॉक्स पेज मे सेट म्हणजे प्रोव्हाइड केलं आहे, नक्की ती पण व्हिडिओ बघून घ्या. ह्या तीन व्हिडिओ तुमच्या पुढे येऊन जातील. एक म्हणजे तुम्हाला फोटो कसं रिमूव्ह करायचे, म्हणजे फोटोज बॅकग्राऊंड जे आहे रिमूव्ह कसं करायचे, दुसरे म्हणजे तुम्हाला फोटोमध्ये सॉरी बॉक्समध्ये फोटो जे आहे ते कसं सेट करायचे, आणि तिसरी म्हणजे तुम्हाला जे काही बॉक्स लागत असले अजून भरपूर सारे बॉक्स आपण प्रोव्हाइड केले ह्या व्हिडिओमध्ये, नक्की ती पण व्हिडिओ बघून घ्या. ओके तर हे जे काय आहे डेट कोण टाकूयात. ओके अशा प्रकारे पाहून आपलं जे काही बॅनर आहे ते पूर्णपणे इथे एडिट झालं आहे. तुम्हाला अजून वेळामध्ये वाटलं की काय चेंज करायचं, तुम्ही सिम्पली डबल स्क्वेअर क्लिक करून जे काही पेज इमेज जे आहे ते अशा प्रकारे अनलॉक करून तुम्ही तुमच्या मनात कुठं पण तुमची पेज इमेज जे आहे ती सेट करू शकता, व तुमच्यामध्ये तुमची रेटिंग जी आहे ती करू शकता. काही तर काहीच प्रॉब्लेम, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, म्हणजे आपण एकदम कडक मेसेज सेट केले, तुम्हाला काही हलवायची गरज नाही भाऊ. तर फोटो ॲड करा, नाव चेंज करा, लोगो जो आहे तो ॲड करून घ्या, आणि तुमची वेटिंग जी आहे ती पूर्णपणे म्हणून कम्प्लीट होणार आहे. तर आपण लोगो जो आहे तो लास्ट इथे ॲड करून घेऊयात. म्हणलो तुम्हाला लोगो क्रिएट करता असेल त्याच्यावरती पण व्हिडिओ आहे भाऊ, तुम्ही जर आपल्या व्हिडिओ सर्व बघितल्या तुम्ही 100% बऱ्यापैकी वेटिंग शिकशाल. नक्की सर्व व्हिडिओ बघून घ्या. तर आपण जो काही आपला लोगो आहे तो लास्ट प्रॉपर ॲड करून घ्यात, कारण खूप मोठी आपली व्हिडिओ तशी पण झालेली. ओके तर लोगोवरती क्लिक करूयात या भाऊ, आपण त्याच्यावरती म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला 12 लोगो प्रोव्हाइड केले म्हणजे लोगो डिझाईन, नक्की ती पण व्हिडिओ बघून घ्या. राईटवर क्लिक करून घ्यात, आपला जो काही लोगो आहे तो एकदम कडला म्हणजे इथं सेट करून घ्यावात. ओके अशा टाईपनाची ऑपॉसिटी जी आहे भाऊ थोडीशी कमी करून घ्यायची, म्हणजे आपल्या प्रॉब्लेम नको कोणालाच, म्हणजे नाव पण होईल आपलं आणि म्हणजे लिप्रचार पण नाही होणार. ओके अशा प्रकारे आपली जी काही एडिटिंग आहे ग्रुप बॅनर डिझाईन ती इथं कडकमध्ये क्रिएट झालेली बॅनर, तुम्हाला सिम्पली सेव्ह करून टाकायचे, फोटो ॲड करून घ्या, नाव चेंज करून घ्या, वरती मेम कार्डच्या वर क्लिक करायची, सेव ॲज इमेज क्लिक करायचं भाऊ. जी काही क्वालिटी आहे ती एकदम अल्ट्रा करा, आणि सेव्ह टू गॅलरी क्लिक करून आपला जो काही बॅनर आहे भाऊ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाका. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका, आणि आवडला असेल भाऊ नक्की करून लाईक करून टाका, लाईक करून टाका. जर शिवसैनिक असाल नक्की करून लाईक करशाल, सबस्क्राईब नक्की करून घ्या. ओके तर एव्हर बॅक भाऊ, आणि तुम्ही जो काही व्हिडिओ आहे शोधपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.